चवळीला 6 ते 7 तास भिजवून घ्या आणि मग कुकरला 3 ते 4 शिट्ट्या करून घ्या। आता आपण वाटण्याची तयारी करून घेऊया। एक छोटं कडलं घ्या, त्याच्यात तेल तापायला ठेवा। तेल तापलं की मग आपण त्याच्यात जिरं घालूया। अर्धी वाटी खवलेला नारळ घालूया। हळद छान परतून घेऊया। छान रंग बदलेपर्यंत भाजून घेऊया। आता हे झालेलं आहे। आपण गॅस बंद करूया आणि थंड करायला ठेवूया। आता एक मिक्सर जार घ्या, त्यात चिंच घाला, मगासचं भाजलेलं खोबरं घाला, आता अर्धी वाटी ओले खोबरे, अर्धी वाटी शिजवलेली चवळी, लाल तिखट, गोडा मसाला, गोडा मसाला नसेल तर मालवणी मसाला घाला। थोडंसं पाणी आणि छान बारीक पेस्ट करून घ्या। आपले वाटण आता तयार आहे। आता आपण चवळीची आमटी करायला घेऊया। एका कढईमध्ये तेल घाला, तेल तापलं की मोहरी घालूया, मोहरी तडतडली की हिंग घालूया, आता हळद घालूया, शिजवलेली चवळी, कश्मीरी लाल मिरची पावडर घाला, ह्याने रंग छान येतो। ती नसेल तर साधी लाल मिरची पावडर पण चालेल। तयार वाटण। छान ढवळून घेऊया। गूळ घालूया। गरम पाणी घालूया। गरम पाणी घातल्याने त्याची चव जास्त छान येते। मसाले सगळे एकजीव होतात, त्यामुळे शक्यतो गरम पाणी घालावे। चवीनुसार मीठ,
आता त्याला छान उकळी येऊ द्या। आपली आमटी आता तयार आहे। If you like my recipe, do subscribe, share, and hit on the bell icon. Thank you.